या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय दुपारच्या टॉप 5 बातम्या। राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी निवृत्तीची घोषणा करत पक्षाच्या अध्यक्षपदावरून पायउतार होण्याचं ठरवलं। याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांची यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये शरद पवारांच्या नेतृत्वाखाली बैठक होते। शरद पवार निवृत्तीच्या घोषणेवर ठाम असल्यानं पक्षाचा पुढील अध्यक्ष कोण अशी चर्चा सर्वत्र आहे। त्यात प्रामुख्यानं सुप्रिया सुळे यांचं नाव आघाडीवर आहे। पक्षातील नेत्यांच्या बैठकीत सुप्रिया सुळे यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता वर्तवली जाते। इतकंच नाही तर बैठकीनंतर राष्ट्रवादीची पत्रकार परिषद होईल, त्यात सुप्रिया सुळेंच्या नावाची घोषणाही होण्याची शक्यता असल्याचं सांगण्यात येत आहे। जितेंद्र आव्हाड यांच्यासह ठाण्यातील राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी सर्वांनी राजीनामे दिले। जयंत पाटलांकडे हे राजीनामे सोपवण्यात आले। जितेंद्र आव्हाड यांनी राष्ट्रीय सरचिटणीस पदावरून राजीनामा दिलाय। शरद पवार यांनी काही करून राजीनामा मागे घ्यावा अशी मागणी करण्यात आली आहे। बारसू काय चौपाटी आहे का? पिकनिकला जाताय? बारसूचा प्रस्ताव तुम्हीच पाठवला आणि आता लोकांना भडकवायला आहात का, असा सवाल शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना विचारलाय। ठाकरेंनी बारसूला जाणारच अशी भूमिका जाहीर केल्याच्या पार्श्वभूमीवर कदम यांनी बोलताना उद्धव ठाकरेंवर निशाणा सोडलाय। मुंबई गोवा महामार्गावर भीषण अपघात झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे। सिलेंडर वाहून येणाऱ्या ट्रकला 4 चाकीनं मागून जोरदार धडक दिली। या अपघातात एक जण ठार झालाय तर एक जण गंभीर जखमी झालाय। स्पृहा खवळे ही महिला जागीच ठार झाली आहे तर तिचा पती सुमित खवळे हा जखमी झालाय। राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी लोक माझे सांगाती या पुस्तक प्रकाशन सोहळ्यात राजकीय निवृत्तीची घोषणा केली। या घोषणेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या बड्या नेत्यांसह कार्यकर्त्यांना मोठा धक्का बसला। अशातच ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांची पोस्ट सध्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरते। सुषमा अंधारे यांनी शरद पवारांना भावनिक पत्र लिहिलंय। महत्त्वाच्या घडामोडींसह पुन्हा भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। तोपर्यंत पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।